राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के तख्ता पलट के बाद अब भाजपा और अजीत पवार गुट के रिश्तों पर विभिन्न कयास लगाए जा रहे हैं, जिसके चलते भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुले ने एनसीपी के विभाजन पर प्रतिक्रिया व्यक्त करते हुए एनसीपी के विभाजन के लिए शरद पवार की भूमिका को उत्तरदायी ठहराया है। पत्रकारों के सवालों का जवाब देते हुए चंद्रशेखर बावनकुले बोले कि शरद पवार हमारे लिए सदा ही आदरणीय रहे हैं, लेकिन अजीत पवार द्वारा कथित शरद पवार की जीवन गाथा से यही प्रतीत होता है कि कहीं न कहीं शरद पवार की भूमिका के कारण ही यह परिस्थिति एनसीपी के नेता और अजीत पवार पर आई। साथ ही साथ शरद पवार की सियासी भूमिका पर विचार व्यक्त करते हुए वह बोले कि पवार ने राजनीति के चलते परिवार को भी नहीं बख्शा। इतना बोलते हुए उन्होंने अजीत पवार का समर्थन करे ऐसा आह्वान जनता से किया। माननीय शरद पवार साहब आमच्या सर्वांकरता आदरणीय आहेत, परंतु ज्या पद्धतीने अजितदादा पवारांनी संपूर्ण आलेख मांडला, माननीय शरद पवार साहेबांचं संपूर्ण जीवनचरित्र मांडलं, त्यावरून असं वाटतं की वेळोवेळी त्यांनी वेगवेगळ्या भूमिका घेतल्यामुळं पक्षही अडचणीत आला आणि त्यांच्याबद्दलची विश्वासार्हताही कमी झाली आणि परिवारामध्ये सुद्धा पवार साहेबांना वारंवार खोटं बोलावं लागलं। ते परिवारही सुटला नाही राजकारणापासून, याचा अर्थ असा होतो। त्यामुळं आता पुढे बघावं लागेल की अजितदादांनी ज्या पद्धतीने भूमिका घेतली आहे ती भूमिका महाराष्ट्र हिताची देशहिताची आहे। आणि काल छगन भुजबळ साहेब, आपले धनंजय मुंडे, सुनील तटकरजी सर्वांनी मांडलंच आहे की आम्हाला का बाहेर यावं लागलं, आम्हाला का त्या ठिकाणी वेगळं व्हावं लागलं। त्यामुळं निश्चित हे बघितलं पाहिजे की हे कशामुळे झालं आहे। महाराष्ट्राची जनतेला काल अजितदादांनी संपूर्ण सत्य परिस्थिती मांडली आणि सत्य परिस्थिती देताना सुद्धा सत्य परिस्थिती मांडताना त्यांनी स्वतः मी पवार परिवाराचा आहे, मी कधी खोटं बोलू शकत नाही, त्याच्याबद्दल त्यांनी काही गंभीर विधानही केले आहेत। त्यामुळं मला वाटतं की आपण अजित पवार साहेबांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि महाराष्ट्रसुद्धा विश्वास करेल।